कधी कधी काय होतं बघा की आपल्याकडे पटकन भाजी नसते आणि अशा वेळेस काय करायचं हा आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. तर त्यासाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खूप जुनी, पारंपरिक आणि विदर्भात प्रसिद्ध असलेली रेसिपी, पुंगळी पाटवडी आमटी. ही आमटी करण्यासाठी मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. ते आता मी परातीत काढून घेते. आता ह्यात मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे पावडर. हे सगळं नीट मिक्स करूया आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. थोडंसं तेल घालून हे आता व्यवस्थित आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. छान असा आपला हा गोळा मळून झालेला आहे. आता आपण हा 10-15 मिनिटाकरता झाकून ठेवूया. बेसन जोपर्यंत मुरतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करणार आहोत. ह्या मसाल्यासाठी आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण लागणार आहे. ते मी इथे ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे. तर त्याचं प्रमाण असं आहे की 1 कप बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा कप सुकं खोबरं हे भाजून मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढची कृती करूया. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, अर्धा कप एवढी कोथिंबीर. हे सगळं आपल्याला कमीत कमी पाणी घालून वाटून घ्यायचं. वाटण तयार आहे. आता ह्यातलं पावपट वाटण आपण एका वेगळ्या बोलमध्ये काढून घेऊया. ह्याच्यात मी 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जे वाटण आहे ते आपल्याला बेसनाच्या पोळीला लावायचे. आमटीमध्ये आपल्याला दाण्याचं कूट घालायचं नाही. तर आता आपण पुंगळी तयार करायला घेऊया. त्यासाठी आता ह्याचे गोळे तयार करून घेऊया. 2च गोळे करतेय. गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि आता हा बेसनामध्ये बुडवून आपल्याला पोळी लाटायची. थोडंसं बेसन पोळपाटावर घेऊया आणि आता ह्याची पातळ अशी पोळी लाटून घेऊया. आता ह्याच्यावर आपण हा जो मसाला केलेला होता तो लावून घेऊया. आता ह्याच्यावर थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे. ह्यावर खवणलेला नारळ मी घातलेला आहे. इथे तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. हे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. हे थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं असं आणि त्यानंतर ह्याच्या पट्ट्या आपण कापून घेणार आहोत. आता आपण पुंगळी तयार करून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला हे रोल करून घ्यायचे. घट्टच रोल करायचं आहे. इथे पाण्याचा हात लावायचा आणि हे चिकटवून टाकायचं. छान अशी ही पुंगळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आता आपण सगळ्या पुंगळ्या तयार करून घेऊया. सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण आमटी करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी एका पॅनमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल काढून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात अर्धा चमचा हिंग घालून घेऊया. हे जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते आता घालून घेऊया. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत वाटण छान तेलात परतवून घ्यायचं. आता ह्याच्यात अर्धा चमचा हळद घालूया. 1 टेबलस्पून मिरची पावडर आणि 1 टीस्पून धणा पावडर घालूया. पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करूया. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे ह्या मसाल्याला. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे 1 टीस्पून गरम मसाला. पुन्हा एकदा नीट मिक्स करायचं. मसाला छान झालेला आहे. ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे छान तर्री येते, बघू शकता तुम्ही.
आता घालूया चवीप्रमाणे मीठ. एकदा मिक्स करूया. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण पोंगळ्या घालून घेऊया. छान भरपूरशी कोथिंबीर घालायची. साधारणतः 3 ते 4 मिनिटं ह्या पोंगळ्या शिजायला लागतात. त्या शिजल्यानंतर त्या अशा सगळ्या वरती येतात. वर आल्या की ह्या शिजल्या असं समजायचं. आता मी ही सर्व करून घेते. मस्त झणझणीत आणि तर्रेदार अशी पुंगळी पाटवडी आमटी तयार आहे. ही भाकरी कुस्करून त्याच्यावर हा रस्सा टाकून खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ती मात्र मला कळवायला विसरायचं नाही. आणि अशा चमचमीत पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.